बोलत नाही मी अजिबात खोटे, बोलत नाही मी अजिबात खोटे. सुरेश रावांचे हे नाव घेते. खरेच मनाने आहेत ते फार मोठे, मनाने आहेत ते फार मोठे. धन्यवाद. नमस्कार. माझी पहिली चारोळी आहे. मातेच्या उदराचे ते त्यासी काय ठाव, मातेच्या उदराचे ते त्याची काय ठाव. 9 मास त्याचा तो गाव सुंदर असा गाव, 9 मास त्याचा तो सुंदर असा गाव. ह्या गावात प्रेमाने जपण्याचे भाव, या गावात प्रेमाने जपण्याचे ते भाव. कळत नसते हो कसला असतो भेदभाव, कळत नसतो हो त्याला कसला असतो भेदभाव. माझी दुसरी चारोळी आहे. अर्धांगिनीचे प्रेम हे निरंतर आठवणी, अर्धांगिनीचे प्रेम हे निरंतर आठवणी. तिचे क्रोधित शब्द तेही वाटे हो गोडवाणी, तिचे क्रोधित शब्द तेही वाटे हो गोडवाणी. त्यास प्रेमाचे प्रत्येक क्षण हो साठवणी, त्यास प्रेमाचे हे प्रत्येक क्षण हो साठवणी. काव्य रचावी अन जीवनभर गावी गाणी, काव्य रचावी अन जीवनभर गावी गाणी. धन्यवाद.